वैद्यकीय क्षेत्रातील विश्वसनीय नाव म्हणजेच डॉक्टर मैड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल राहता। एका छताखाली प्रत्येक आजाराचं निदान, उपचार आणि सर्वोत्तम आरोग्य सेवा पुरवण्यासाठी तत्पर असलेली तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, उपलब्ध सुविधा, सुसज्ज अतिदक्षता विभाग, नवजात शिशु अतिदक्षता विभाग, स्त्रीरोग व वंध्यत्व निवारण, अपघात, अस्थिरोग विभाग, ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपी व एंडोस्कोपी, मेंदू व मन के विकार, जनरल शस्त्रक्रिया, किडनी विकार, कान नाक घसा तज्ज्ञ, प्लास्टिक सर्जरी, डेंटल सर्जरी, केशरोपण, भूलतज्ज्ञ, याचबरोबर एक्सरे, सिटी स्कॅन, सोनोग्राफी, पॅथॉलॉजी लॅब, ब्लड स्टोरेज सेंटर, 24 तास मेडिकल आणि ॲम्ब्युलन्स सुविधा, सर्व कंपन्यांचे मेडिक्लेम, कॅशलेस सुविधाही उपलब्ध। अचूक निदान, परिपूर्ण समाधान म्हणजेच शाकुंतल मेडिकल एज्युकेशन अँड डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट संचलित डॉक्टर मैड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल राहता। ठिकाण लवकरची नगर, नगर मनमाड रोड राहता, जिल्हा अहमदनगर। संपर्क 75-59-24-31-14। कोरोनानंतर प्रथमच 2 वर्षांनी नागेश्वर यात्रेनिमित्तानं जामखेड येथे आनंद नगरी भरली आहे। याचं उद्घाटन नुकतंच आज 2 ऑगस्ट रोजी सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक सचिन गायवळ सर यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालंय। या आनंद नगरीचा तालुक्यातील नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय। उद्घाटन प्रसंगी मनसे तालुका अध्यक्ष प्रदीप टापरे, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष अभिजित राळेभात, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे तालुका प्रमुख पांडुराजे भोसले, समता ग्रुपचे संतोष गव्हाळे, मनोज मैड, श्रीगोंदा आरपीआयच्या प्रदेश अध्यक्ष शांताबाई लोंढे, विजय टिल्लू राळेभात, भाऊसाहेब शिंदे, श्रीगोंदा शिवसेना शहर अध्यक्ष समीर काझी, अमोल गव्हाणे, वाहेद पठाण, शहाबाद सय्यद, कृष्णा राळेभात, अजिंक्य राळेभात, तुषार बोथरा, सूरज राळेभात, सचिन देशमुख, आकाश घागरे, प्रवीण कसाब, सागर गायकवाड, बाळू ढाळे, अथर्व कुलकर्णी, नाना खंडागळे, विशाल पवार, श्रीधर सिद्धेश्वर सह अनेक मान्यवर उपस्थित होते। जामखेडचे क्रमदेवत नागेश्वर भगवानच्या यात्रेनिमित्ताने आज आनंद नगरी मेळाव्याला सुरुवात झालेली आहे। आजच पालखी सोहळा सुद्धा सुरुवात झाली आहे। सर्व भाविक भक्तांना, शिवभक्तांना आणि नागरिकांना आनंद मेळाव्यात आनंद घेण्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो। प्रशासनाने भरपूर सहकार्य केलेले आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो। या ठिकाणी गावात येऊन शांततेत आनंद लुटण्याचा कार्यक्रम करा। जामखेडचे ग्रामदैवत नागेश्वराच्या पावनभूमीत होणाऱ्या नागपंचमी उत्सवासाठी आज सुरुवात झालेली आहे। नागपंचमीनिमित्त सकाळी भगवान नागेश्वराचा पालखी सोहळा संपन्न झालेला आहे। तरी त्याच्यानंतर आनंद मेळ्याचा आत्ताच या ठिकाणी माननीय सचिन सरांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन संपन्न झाले। तरी 2 वर्षाच्या कोरोनाच्या कालखंडानंतर होणारी जी नागेश्वराची जी यात्रा आहे, त्यातला हा जो आनंद मेळा आहे, तर सर्व जामखेडवासियांना मी असं आवाहन करीन की सर्वांनी या आनंद मेळ्याचा आस्वाद घ्यावा आणि या ठिकाणी येऊन थोडं शिस्तीचं पालन करून आपल्या गावची यात्रा आहे, आपल्या गावच्या यात्रेचं नाव किंवा स्वरूप कसं वाढेल या गोष्टीकडे देखील प्रत्येकानं कटाक्षानं लक्ष दिलं पाहिजे आणि आनंद घेतला पाहिजे, असंच मी या निमित्ताने सांगेन। आणि सर्वांना, नागेश्वराच्या पावनभूमीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो। मी थांबतो। आज जामखेड येथे आनंद उत्सव यात्रा जी भरलेली आहे, इथे मी सगळं सर्व जामखेडवासी व जामखेड तालुक्यातील किंवा बाहेरून येणाऱ्या सर्व नागरिकांचे पहिले स्वागत करतो आणि या आनंद मेळ्यामध्ये येऊन आपण त्याचा आनंद घ्यावा ही सर्वांना विनंती करतो। धन्यवाद।